नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय इंटिग्रेशन. ओके, तर आपण आज हा इंटिग्रेशनचा एक एक्स्ट्रा सेशन घेतोय. ऑलरेडी हा टाइप आपण झालेला आहे, क्वेश्चन नंबर 2 मध्ये घेतलेले आहेत 2 एक्झाम्पल. ओके, तर थोडंसं आपण एक्स्ट्रा काय करणार आहोत, प्रॅक्टिस करणार आहोत. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात काय येईल की हा टाइप काय आहे, एकदम सो इझी आहे आणि तो कसा ॲप्लिकेबल करायचा हे थोडंसं तुमचा कन्सेप्ट काय होऊन जाईल, चांगल्या प्रकारे तुम्हाला अंडरस्टँडिंग होऊन जाईल. ओके, तर आपण सुरुवात करूया. लेट डू स्टार्ट. ओके, तर एक्झाम्पल जे फर्स्ट आपल्याला दिलेलं आहे ते आपण घेऊया. ठीक आहे, तर आय इंटिग्रेशन ओके डी एक्स अपॉन कॉस काय दिले आपल्याला, तर एक्स मायनस ए दिलेला आहे आणि डिवाइडमध्ये काय दिले, कॉस एक्स मायनस बी. ओके, तर आता अशा टाईपमध्ये एक्झाम्पल आलं तर नेमकं सॉल्व कसं करायचं. ओके ओके, आतापर्यंत जे आपण एक्झाम्पल पाहिले ते थोडेसे काय होते, वेगळे होते. वरती काय होतं, साईन होतं, कॉस होतं, अशा टर्म्स काय होत्या, हां इन्क्लूड दिलेल्या होत्या. मात्र इथं कुठलीही टर्म दिलेली नाही आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, थोडक्यात ॲडजस्टमेंट करायला लागेल. बरोबर, आता इथं देताना काय दिले, कॉस कॉस, म्हणून आपण काय घेऊ, साईन रिलेटेड टर्म घेऊया. ठीक आहे, आता साईन म्हणजे टर्म काय, आता घ्या नेमकी काय घ्यायला लागेल हो, तर साईन काय करू आपण, ए मायनस काय करूया, बी इथं टर्म घेऊया. ठीक आहे, म्हणजे एक्सेस काय केला मी, थोडक्यात कॅन्सल केला आणि ए मायनस काय घेतला, बी घेतला. ठीक आहे, आता मल्टिपल अँड थोडक्यात काय करायला लागेल, डिवाइड बाय थ्रू आउट. ओके, मग आता साईन ए मायनस बी आणि साईन ए मायनस बी मी काय केली, ॲडजस्टमेंट केली आणि कॉस ए काय ना, कॉस ए एक्स मायनस बी आणि कॉस काय ना एक्स एक्स मायनस ए आणि कॉस एक्स मायनस बी. ओके, डी एक्स. आता आपल्याला काय करायचे की ही खालची जी टर्म आहे, ओके, आता खाली टर्म कुठल्या कुठल्या आहेत तुमच्या, तर एक्स मायनस ए आहे. ठीक आहे, आणि दुसरी काय एक्स मायनस बी आहे. मी काय करणार, ही वरती यस न्यूमरेटरला काय करणार, ॲडजस्टमेंट करणार. ओके, की त्याचा मिनिंग काय राहायला पाहिजे, ए मायनस काय राहायला पाहिजे हो, हां बी राहायला पाहिजे. म्हणजेच काय येईल, साईन, आता पहा एक्स मायनस बी टर्म मी ॲड करतो. ठीक आहे, आता एक्स मायनस बी टर्म ॲड केली तर आपल्याला काय करायला लागेल, पहा आता हा बी पण बी टर्म फक्त मायनस ए आणि आता मायनस ए, मग आता ही टर्म मी काय करतो, इथं ॲडजस्ट करतो. इथं एक्स काय प्लस आहे, म्हणजे आपल्याला निगेटिव्ह काय घ्यायला लागेल, एक्स एक्स गेट काय होईल, हा कॅन्सल होईल आणि हा काय करायला लागेल, मायनस ए, म्हणजे इथं मायनस ए झाला. बरोबर का. ओके, म्हणजे दोन्ही पण टर्म काय झाली, सॉरी पॉझिटिव्ह ए झाला पाहिजे. बरोबर, मग पॉझिटिव्ह ए इथं ॲडजस्ट झाला आणि हा मायनस पण बी काय झाला, आपला ॲडजस्टमेंट झाला आणि एक्स एक्स काय होईल, गेट कॅन्सल. ओके, त्याचा म्हणजेच मिनिंग काय राहिला, ए मायनस बी राहिला. आता डिवाइडमध्ये काय येईल तुमचं, मग कॉस काय येणार, एक्स मायनस ए आणि इंटू काय येईल तुमचं, कॉस एक्स मायनस काय येईल, बी आणि डी एक्स. ओके, हां हेपर्यंत प्रोसेस लक्षात आली तुमच्या. हां म्हणजेच काय, आता 1 अपॉन, आता ही सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करूया आपण, ए मायनस बी, त्यानंतर इंटिग्रेशन साईन. आता ही टर्म मी कशी लिहू शकतो, ओके, आता ही टर्म कशी लिहू शकतो, तर इन ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस बी अशी लिहू शकतो. ओके, आता इथं मायनस आहे म्हणजे मायनस येणार आणि एक्स, आता ही निगेटिव्ह काय होईल तुमचं, साईन चेंज होईल का, एक्स मायनस काय येईल, ए का ब्रॅकेटमध्ये गेलेलं आहे त्याच्यामुळं, आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं, मग कॉस काय येणार, एक्स मायनस ए आणि इंटू काय येईल तर तुमचं कॉस एक्स मायनस बी. ओके, आणि ब्रॅकेट कंप्लीट डी एक्स. ओके, मग आता मी इथं फॉर्म्युला यूज करू शकतो का, पहा ह्याला कन्सिडर करणार ए आणि ह्याला काय कन्सिडर करणार मी बी करणार, म्हणजे मला फॉर्म्युला कुठला ॲप्लिकेबल करायला लागेल, हो साईन ए मायनस बी. ओके, म्हणजेच काय असतो, साईन ए इंटू काय असतो तुमचा कॉस बी, तर निगेटिव्ह साईडला निगेटिव्हच असतं. बरोबर, आणि इथं काय असतो तुमचा कॉस ए आणि इंटू काय असतो साईन बी. ओके, म्हणजे हा फॉर्म्युला मी काय करू शकतो, यस ॲप्लिकेबल करू शकतो का न्यूमरेटरला, येस. ओके, मग आपण ॲप्लिकेबल करूया. म्हणजेच काय येईल, आय इज इक्वल टू 1 अपॉन काय येणार, साईन ए मायनस बी. ओके, आता इंटिग्रेशन. ओके, आता मी ॲप्लिकेबल करतोय, काय येणार, साईन एक्स मायनस बी. ओके, त्याच्यानंतर काय येणार, कॉस एक्स मायनस ए. बरोबर का, एक्स मायनस ए. ठीक आहे, तर हा ए आणि हा काय माझा, हा बी आहे आणि इथं काय टर्म मग माझी तुमची निगेटिव्ह आहे, म्हणजे इथं निगेटिव्ह येणार, कॉस काय येणार तुमचं एक्स मायनस बी आणि त्याच्यानंतर साईन काय येणार इथं एक्स मायनस ए. ओके, आणि ह्याला डिवाइड होल. ओके, ह्याला डिवाइड काय तुमचं, तर कॉस आहे एक्स मायनस ए इंटू काय कॉस एक्स मायनस बी. ओके, इथपर्यंत प्रोसेस लक्षात आली आणि इथं डी एक्स. ओके, गॉट इट. हां, मग आता माझी नेक्स्ट प्रोसेस काय ते पहा, मग आय इज इक्वल टू 1 अपॉन काय ना, साईन ए मायनस बी. ओके, यस इंटिग्रेशन. ओके, इंटिग्रेशन टाकतोय. आता ह्याच्यामध्ये टर्म मी काय करतो, सेपरेट करतो, म्हणजे साईन एक्स मायनस बी, त्यानंतर इंटू कॉस काय येणार एक्स मायनस ए. ओके, आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं कॉस एक्स मायनस ए आणि इंटू काय येणार कॉस एक्स मायनस बी. ओके, ही टर्म झाली, इथं काय झालं तुमचं डी एक्स. ओके, आता ह्याला सेपरेट लक्षात घ्या, इथं ब्रॅकेट देतोय, आता ह्याला सेपरेट निगेटिव्ह साईन आहे, मग ह्याला काय आपलं इंटिग्रेशन, ह्याला मी सेपरेट घेतो, कॉस काय येणार एक्स मायनस बी आणि डिवाइडमध्ये आपलं सॉरी इंटू काय येणार साईन एक्स मायनस ए. ओके, ही टर्म आली लक्षात, आणि ह्याला डिवाइडमध्ये काय येणार कॉस एक्स मायनस ए इंटू काय येणार कॉस एक्स मायनस बी आणि इथं काय येईल डी एक्स आणि ब्रॅकेट कम्प्लीट. ओके, गॉट इट.
इथपर्यंत प्रोसेस लक्षात आली? ठीक आहे. हा पार्ट तुमच्या लक्षात आला का? ठीक आहे. ओके यस. मी हा काय करतो थोडासा वॅनिश करतो म्हणजे थोडंसं आपल्याला आन्सर काय येईल थोडंसं व्यवस्थित लिहिता येईल. ओके यस. आता मी काय करतो मग देअरफॉर आय इज इक्वल टू 1 अपॉन काय येणार साइन ए मायनस बी. ओके त्यानंतर इन ब्रॅकेटमध्ये इंटिग्रेशन. ओके आता ह्याच्यामध्ये टर्म कुठले काय कॅन्सल होते चेक करा. कॉस एक्स मायनस ए आणि कॉस एक्स मायनस गेट कॅन्सल आणि साइन अपॉन फक्त कॉस फंक्शन काय त्यांचं सेम आहे म्हणजे इथं काय फक्त टॅन एक्स मायनस बी येईल का आणि इथं काय येईल तुमचं डी एक्स. ओके आता हे निगेटिव्ह साईन. त्यानंतर इंटिग्रेशन. आता ह्याच्यामध्ये टर्म चेक करा कुठली कॅन्सल होती तर एक्स कॉस एक्स मायनस बी आणि कॉस एक्स मायनस बी काय होतं कॅन्सल होतं. मग राहिलं काय साइन अपॉन कॉस फंक्शन सेम आहे आणि इथं पण तुमचं काय येते टॅन काय येते एक्स मायनस ए आणि इथं काय येईल तुमचं डी एक्स ब्रॅकेट कम्प्लीट. ओके आली का प्रोसेस लक्षात? मग काय येणार 1 अपॉन काय येईल तर साइन काय येईल तुमचं ए मायनस बी. ओके आता इंटिग्रेशन फाइंड करायचे. टॅनचं काय असतं इंटिग्रेशन सेक घेतलं आपण लॉगमध्ये. ओके म्हणजे लॉग काय येणार तुमचं तर सेकमध्ये काय येईल एक्स मायनस बी मॉड कम्प्लीट त्याच्यानंतर निगेटिव्ह आणि इथं लॉग काय येणार तुमचा सेक काय येईल आता इथं एक्स मायनस ए. ओके आणि मॉड कम्प्लीट आणि प्लस काय असणार सी. ओके इथपर्यंत प्रोसेस लक्षात झाली तुमच्या. बरं आता मला सांगा लॉग जर निगेटिव्हमध्ये जर असेल तर आपण काय करतो माहिती आहे तुम्हाला. लॉग जर निगेटिव्ह असेल म्हणजे लॉग जर ए आणि मायनस लॉग जर बी असेल तर आपण कुठला फॉर्म्युला वापरतो लॉग ए अपॉन काय करतो बी फॉर्म्युला वापरतो का? येस. ओके मग देअरफॉर आय काय येईल 1 अपॉन साइन ए मायनस बी. ओके त्यानंतर लॉग आता हे काय करायचं आपल्याला डिवाइडमध्ये घ्यायला लागेल बरोबर. म्हणजे काय येईल तुमचा इथं सेक एक्स मायनस बी आणि डिवाइड काय येईल तुमचं सेक एक्स मायनस ई मॉड कम्प्लीट आणि प्लस सी. ठीक आहे. आता अजून एक आपण सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करणार आहोत साइन ए मायनस बी त्यानंतर इन थ्रू लॉग. आता लक्षात घ्या की सेक म्हणजेच काय तर 1 अपॉन सेक म्हणजेच काय असतं कॉस असतं म्हणजे हा काय येईल 1 अपॉन सेक म्हणजे काय कॉसमध्ये येईल म्हणजे हा काय येणार कॉस आणि एक्स मायनस ए कुठं जाईल वरती जाईल आणि डिवाइड सेक म्हणजेच काय 1 अपॉन कॉस काय येईल ही टर्म काय आहे तुमची यस खाली काय येईल डिनॉमिनेटरला येईल आणि प्लस सी इज द कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन आणि हे काय झालं माझं फायनल सोल्युशन. ओके गॉट इट. चला यस. तर असा काय एकदम इझी जर अशा टाईपमध्ये जरी आलं तरी तुम्हाला सॉल्व करता आलं पाहिजे एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. ठीक आहे यस. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. क्वेश्चन नंबर आपण सेकंड पाहणार आहोत. ओके तर क्वेश्चन नंबर जो सेकंड दिलेला आहे तर इंटिग्रेशन आपल्याला काय दिले साइन एक्स प्लस ए आणि डिवाइडमध्ये काय तुमचं कॉस एक्स मायनस ए डी एक्स. ओके आता आपल्याला काय करायची यस नेहमीप्रमाणे जी न्यूमरेटरची टर्म आहे कुठली तर एक्स मायनस ए आपल्याला काय करायची यस डिनॉमिनेटरला ॲडजस्ट करायची. ओके तो सिंपल म्हणजे टर्म काय माझी साइन. ओके आता एक्स मायनस ए आपल्याला वरती ॲडजस्ट करायचे लक्षात घ्या. आता हा प्लस ए राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हो इथं प्लस 2 टाइम्स काय करावं लागेल ए ॲडजस्टमेंट करावं लागेल आणि डिवाइड म्हणजे आहे तीच टर्म आपली एक्स मायनस ए आणि डी एक्स. ओके मग आता ही वरची टर्म मी आता कशी लिहू शकतो पहा तर साइन ओके इन ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस ए सेपरेट लिहितो आणि प्लस हा 2a काय करतो सेपरेट लिहितो आणि डिवाइड कॉस एक्स मायनस ए आणि काय येणार डी एक्स. ओके मग आता मी काय कन्सिडर करणार यस ह्याला काय करणार कन्सिडर ए आणि ह्याला कन्सिडर काय करणार बी. मग आता याच्याशी रिलेटेड असणारा फॉर्म्युला कुठला आहे तर ए प्लस बी साठी असणार काय असतो साइन ए बरोबर का साइन ए इंटू काय असतो कॉस बी प्लस साइन आणि त्यानंतर कॉस ए आणि इंटू काय असतो साइन काय असतो बी. म्हणजे मी काय करणार फॉर्म्युला कुठे वापरणार यस न्यूमरेटरवरती वापरणार ॲप्लिकेबल करणार. ओके म्हणजे देअरफॉर इंटिग्रेशन माझं काय येईल मग साइन ओके एक्स मायनस ए इंटू काय येणार तुमचा कॉस म्हणजेच काय येईल 2a यस गॉट इट आणि प्लस साइन त्यानंतर काय येणार कॉस एक्स मायनस ए आणि इंटू काय लिहितो तुमचा साइन 2 टाइम्स काय येईल ए आणि ह्याला डिवाइडमध्ये काय टर्म तुमची कॉस मायनस एक्स मायनस ए आणि डी एक्स. ओके आता मी इथं काय करतो यस सेपरेशन करतो. मग सेपरेशन टाकायचं असेल तर तुम्ही आपण ब्रॅकेट टाकायला लागेल. ओके मग साइन एक्स मायनस ए इंटू काय येणार कॉस 2 टाइम्स ए आणि डिवाइडमध्ये काय येणार कॉस एक्स मायनस ए. ठीक आहे आणि प्लस साइन बरोबर गॉट इट. आता हे सेपरेशन म्हणजेच काय येणार कॉस एक्स मायनस ए आणि इंटू साइन 2 टाइम्स ए आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं कॉस एक्स मायनस ए ब्रॅकेट कम्प्लीट. ठीक आहे गॉट इट आणि इथं काय येणार माझं डी एक्स. ओके आता सेपरेशन आपण केलं. ठीक आहे आता ह्याच्यामध्ये कॉन्स्टंट टर्म पहा काय कॉस 2 टाइम्स ए काय कॉन्स्टंट आहे म्हणजे मी काय करतो तो आउटसाईडला घेतो लक्षात घ्या. ओके मग इंटिग्रेशन आता साइन आणि अपॉन कॉस आहे म्हणजे टॅन सेम फंक्शन आहे म्हणजे काय ना टॅन एक्स मायनस ए येईल का यस. ओके एक्स मायनस ए आणि काय येईल डी एक्स. ओके गॉट इट त्यानंतर प्लस साइन घेतो. आता ह्याच्यामध्ये कॉन्स्टंट टर्म पहा काय आहे तुमची साइन 2a आहे का यस. ओके म्हणजे इझी झाला क्वेश्चन
साइन 2a आणि इंटिग्रेशन. आता काय करणार कॉस कॉस गेट काय होतंय कॅन्सल होती टर्म, फक्त 1 राहणार म्हणजे तो काय येणार 1 dx येणार, बरोबर का. मग देअरफॉर आपलं जे सोल्युशन आहे ते फायनल काय येईल कॉस 2a. ओके, आता हे जे इंटिग्रेशन कशामध्ये असतं लॉग सेकमध्ये असतं, म्हणजे ते काय येणार लॉग आणि इन ब्रॅकेटमध्ये काय येईल सेक इन मॉडमध्ये x मायनस a मॉड कंप्लीट आणि प्लस साइन 2a आणि 1चं इंटिग्रेशन काय असतं x असतं का आणि काय येईल c. ओके, आणि हे काय झालं माझं फायनल सोल्युशन. गॉट इट. ओके, जे सोल्युशन काय आलं तर cos 2 टाइम्स a लॉग सेक x मायनस a प्लस x इंटू असं लिहिलं तर चालतंय किंवा साइन 2a इंटू x प्लस c. ठीक आहे, आणि हे झालं सोल्युशन. येस, तो सिंपल फॉर्म्युला आहे, काय अवघड नाही, सिंपल फॉर्म्युले फक्त यूज करायचे आहेत, बस संपला विषय. ठीक आहे, यस, चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. आता आपण थर्ड एक्झाम्पल घेणार आहोत. ओके, तर थर्ड एक्झाम्पल जे दिलेलं आहे ते आपल्याला दिले की इंटिग्रेशन साइन x अपॉन साइन x मायनस a आणि काय दिले dx. ओके, आता आपल्याला काय करायचे बस विद्यार्थी मित्रांनो काय करायचे जी न्यूमरेटरची टर्म आहे ती काय करायची वरती ॲडजस्ट करायची की त्याचा मिनिंग करायला पाहिजे इथला साइन एक्सच राहायला पाहिजे, म्हणजे x मायनस ए आलं म्हणजेच टर्म काय आली पाहिजे साइन. ओके, आता इन ब्रॅकेटमध्ये x मायनस ए टर्म घेतली. ओके, म्हणजे प्लस फक्त काय करायला लागेल ॲड हे करायला लागेल तेव्हा साइन काय राहील x राहील. ओके, आणि डिवाइडमध्ये काय येणार साइन x मायनस ए आणि काय येईल dx. ओके, गॉट इट. आता हा सिंपल आहे, आता ही टर्म मी ॲडजस्टमेंट करतो कशी करणार तर x मायनस ए सेपरेट घेतला आणि प्लस ए काय घेतला मी सेपरेट घेतला आणि डिवाइड काय राहिलं साइन x मायनस ए dx. ओके, आता कन्सिडर x मायनस एला काय करायचं ए कन्सिडर करा आणि एला काय करणार कन्सिडर तुम्ही यस बी करा, म्हणजे परत फॉर्म्युला काय आला तोच आला ए प्लस बीचा ऑलरेडी आपला झालेला आहे का नाही. तर काय असतो साइन ए इंटू काय असतो कॉस बी आणि प्लस काय असतो तुमचा इथं कॉस ए आणि इंटू काय असतो इथं साइन काय असतो बी असतो का. यस. ओके, आता हे इझी झालं एक्झाम्पल, आता सिंपल एक्झाम्पल आहे. ओके, मग काय ना साइन ए म्हणजे काय ना एक्स मायनस ए त्याच्यानंतर कॉस काय येईल ए प्लस त्याच्यानंतर काय येईल तुमचं कॉस काय येणार एक्स मायनस ए आणि इंटू काय येईल साइन काय येईल ए. ओके, आणि डिवाइडमध्ये काय असणार तुमचं साइन एक्स मायनस ए dx. ओके, यस. आता ह्याचं काय करा नेहमीप्रमाणे आपण काय करू सेपरेशन करूया. ठीक आहे, मग सेपरेशन केलं तर काय येईल साइन एक्स मायनस ए इंटू काय येईल तुमचं कॉस ए आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं साइन एक्स मायनस ए येईल का. यस. ओके, आणि प्लस साइन बरोबर गॉट इट. म्हणजे काय ना कॉस एक्स मायनस ए आणि साइन ए. ओके, यस, कॉन्सन्ट्रेट करायचे आणि डिवाइडमध्ये काय येणार साइन एक्स मायनस काय येईल ए आणि इथं काय येईल ब्रॅकेट कंप्लीट dx. यस, गॉट इट. ओके, आता ह्याच्यामध्ये काय करा फर्स्ट कॉन्स्टंट ज्या टर्म आहेत ते काय करायच्या यस आउटसाईडला घ्यायची, म्हणजे काय आली तुमची ही कॉस काय आली ए आली का. यस. ओके, म्हणजे काय येणार आय इज इक्वल टू कॉस ए आउटसाईडला घेतलं इंटिग्रेशन. आता ही टर्म काय होती गेट जस्ट कॅन्सल होती, म्हणजेच फक्त काय येणार 1चं इंटिग्रेशन आणि dx प्लस आता ह्याच्यामध्ये साइन ए काय आहे तुमचा कॉन्स्टंट आहे म्हणजे साइन आउटसाईडला घेऊ. आता इंटिग्रेशन आता कॉस अपॉन काय दिलंय साइन फंक्शन आहे. ओके, कॉस अपॉन साइन म्हणजे काय येणार कॉटमध्ये येणार. ओके, म्हणजे काय येणार कॉट एक्स मायनस ए आणि काय येईल dx. ओके, आता आपण ह्याचं इंटिग्रेशन काढूया, म्हणजे कॉस 2 टाइम्स ए 1चं इंटिग्रेशन काय असतं एक्सच असतं. ओके, आणि प्लस काय येणार साइन ए आता इंटू ह्याचं काय असतं लॉग साईनमध्ये असतं. ओके, लक्षात घ्या साईनमध्ये असतं एक्स मायनस ए मॉड कंप्लीट आणि प्लस सी. ठीक आहे, आणि हे काय झालं माझं फायनल सोल्युशन. ओके, गॉट इट. तर असा एकदम इझी क्वेश्चन आहे, काय अवघड नाही आहे. हा टाईप म्हणजे काय सगळ्यात एकदम इझी आहे आणि तुम्हाला बोर्डला पण बऱ्याच वेळा विचारले जातात क्वेश्चन ह्यावरचे. ठीक आहे, यस. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. यस. आता क्वेश्चन नंबर आपण 4th पाहणार आहोत. ओके, तर क्वेश्चन नंबर जो आपला 4th आहे तो दिलेला आपल्याला इंटिग्रेशन साइन एक्स मायनस ए आणि डिवाइडमध्ये काय आल्सो साइन एक्स प्लस ए आणि dx. ओके, तर आपल्याला काय करायचे आहे नेहमीप्रमाणे न्यूमरेटरची जी टर्म आहे ती काय आपली एक्स प्लस ए आहे आणि ते आपण कुठं करणार ॲडजस्टला न्यूमरेटरमध्ये करणार आहे की त्याचा मिनिंग करायला पाहिजे तुमचा तर एक्स मायनस ए राहिला पाहिजे. ओके, तर थोडंसं काय करा कॉन्सन्ट्रेट करा, म्हणजे कसं बघा आता मी कसे ॲडजस्टमेंट करतोय साइन. ओके, आता ही टर्म घेतोय एक्स प्लस ए. ओके, आता मायनस ए राहण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल निगेटिव्ह म्हणजे -2 टाइम्स ए काय करायला लागेल त्याच्यातून सबस्ट्रॅक्ट करायला लागेल तेव्हाच काय राहिलं याच्यात बरोबर मायनस ए राहील का. ओके, आणि डिवाइड काय ना तुमचं साइन एक्स प्लस ए आणि इथं काय येईल dx. ओके, व्हॉट इट. मग आता ही टर्म जी आहे त्यात ॲडजस्टमेंट कशी करतोय बा एक्स प्लस ए सेपरेट घेतला आणि -2a हा काय घेतला मी सेपरेट घेतला आणि डिवाइडमध्ये काय ना तुमचं साइन एक्स प्लस ए आणि dx. ओके, आता आपण काय करणार ए कन्सिडर करा कशाला तर एक्स प्लस एला ए कन्सिडर करू आणि 2 टाइम्स ए आहे त्याला काय करू बी कन्सिडर करूया. म्हणजे हा फॉर्म्युला माझा कुठला तर साइन ए मायनस बी साठी फक्त यूज करायचा. तर काय असतो सिंपल साइन ए
हां इंटू कॉस बी, फक्त इथं निगेटिव्ह साईन आहे, बस एवढा चेंज आहे. आणि इथं काय ना तुमचं कॉस काय येईल ए आणि इंटू काय येईल तुमचं साईन काय येईल बी. ओके, तर हा ॲप्लिकेबल कुठे करणार तर यस न्यूमरेटरला करणार मी. यस ओके, म्हणजे काय येईल साईन ए म्हणजे काय तर आपला एक्स प्लस ए आहे. हां इंटू कॉस म्हणजे काय 2 टाइम्स ए, इथं निगेटिव्ह साईन बरोबर. हां मग काय येणार कॉस इथं काय येईल एक्स प्लस ए आणि इंटू साईन काय येईल तुमचा 2 टाइम्स ए. ओके, आणि ह्याला डिवाइडमध्ये काय तुमचं साईन एक्स प्लस ए आणि डी एक्स. ओके, आता मी इथं काय करणार हा यस सेपरेशन करायचं. ओके, त्यासाठी ब्रॅकेट घ्यायला लागेल, म्हणजेच काय येईल हां साईन एक्स प्लस ए. ओके, हां इंटू काय येईल तुमचा यस कॉस 2 टाइम्स ए येईल का, आणि डिवाइडमध्ये काय हां साईन एक्स प्लस ए. ओके गॉट इट, आणि इथं निगेटिव्ह साईन बरोबर. हां आता परत दुसरी टर्म काय आपली कॉस एक्स प्लस काय आहे ए आणि इंटू काय तुमचं साईन 2 टाइम्स काय ए. ओके, आणि ह्याला डिवाइड पण आपलं काय टर्म येणार साईन एक्स प्लस येईल का. ओके, मग काय येणार साईन एक्स प्लस ए. ओके, आणि ब्रॅकेट कंप्लीट डी एक्स. ओके, आता काय करायचे हां कॉन्स्टंट टर्म नेहमीप्रमाणे आपली जी प्रोसेस आहे. ओके, त्यासाठी काय करा हां कॉन्स्टंट करा, कॉस 2 ए काय कॉन्स्टंट आहे. ओके, मग देअरफॉर हां कॉस 2 ए काय घेतला मी कॉन्स्टंट टर्म घेतली. आता साईन एक्स प्लस ए साईन एक्स प्लस ए हां गेट कॅन्सल, म्हणजे फक्त इथं काय येणार 1 डी एक्स, इथं प्लस साईन येईल सॉरी निगेटिव्ह का प्लस आहे हां निगेटिव्ह आहे. ठीक आहे, यस गॉट इट. हां म्हणजे आता ह्याच्यामध्ये कॉन्स्टंट टर्म काय साईन 2 ए आहे का, यस साईन काय घेतली मी 2 ए काय घेतली कॉन्स्टंट घेतली. ओके, आता इंटिग्रेशन कॉस अपॉन साईन म्हणजेच काय येतं तुमचं कॉटमध्ये येतं. ओके, म्हणजे काय येणार कॉट एक्स प्लस ए येईल का, यस. ओके, आणि इथं काय येईल डी एक्स गॉट इट. ओके, म्हणजे आता टर्म काय येईल आय इज इक्वल टू येईल का, हां यस. ओके, काय येणार कॉस 2a, आता ह्याचं काय येईल एक्स इंटिग्रेशन मायनस काय येईल साईन 2 टाइम्स ए, आणि इथं काय येणार लॉगमध्ये काय येणार साईन काय येईल एक्स प्लस ए आणि प्लस काय असणार सी इज द कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन, आणि दिस इज काय झालं माय फायनल सोल्युशन. ओके, आलं का लक्षात. तर असं काय होता हा सिम्पल आणि काय होता इजी काय होता इक्वेशन होता. ओके, आलं का लक्षात तुमच्या. तर अशा टाईपचे क्वेश्चन जर आले तर तुम्ही काय करायचे अशा टाईपमध्ये काय करायचे सॉल्व करायचे. म्हणजे जे न्यूमरेटर जो आहे तो काय करायचा यस काय सॉरी डिनॉमिनेटर जो आहे तो काय करायचा न्यूमरेटरला ॲडजस्टमेंट करायची. ओके यस. ओके, जर हे एक्स्ट्रा एक्झाम्पल तुम्हाला यस खास जर आवडले असेल तर नक्की काय करायचं हां लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरायचं नाही आहे. तर थँक्यू फॉर वॉचिंग, बाय बाय.